बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. संजय पडत्यांना सोबत पाहून आनंद झाला, मात्र इतरांबाबत असं भावनिक होणार नाही. काही थांबलेत उंबरठ्यावर. राणे हो म्हणालेत की उडी मारतील, मात्र तसं होणार नाही. केसरकर साहेब चिंता नको, असं मंत्री नितेश राणे बोलताच हशा पिकला. पाहुयात काय म्हणालेत मंत्री नितेश राणे. या मतदारसंघातला असा एक प्रश्न सोडणार नाही ज्या ज्या गोष्टीवर निलेश साहेब हात ठेवतील तो प्रश्न सुटला समजत, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. म्हणून आपण सगळेजण एकत्र मिळून ताकदीने शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र मिळून महायुती म्हणून शिवसेना वाढवण्याची जबाबदारी निलेश साहेबांवर निश्चित पद्धतीने आहे. काय दोन विचार नाही. शिंदे साहेबांना असं तरी शब्द दिलाय, पण त्याचबरोबर महायुतीचा मान ठेवणं हेही निलेश साहेब कधी विसरणार नाही. हे त्यांचा भाऊ म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने विश्वास देतो. पण उगाच त्याच्यामध्ये काय काड्या लावण्याचं काही कारण नाही. तर बघा, आमचे दत्ता सामंत साहेब असतील, आमचे संजय पडतेजी असतील, बरं वाटतं, ही आमची जुनी माणसं आहे, खंदेप समर्थक आहे. राणे साहेबांची ओळख आहे. ते जेव्हा समोर होते मला कधी भेटायचे, साहेबांचं नाव काढलं तर डोळ्यातून पासरू काढ. आज आवर्जून भेटले, मी मिठी मारली. मला पडते साहेब तुम्हाला बघून मला फार समाधान वाटतं. पण तो विषय इथपर्यंत थांबला पाहिजे, बाकीचे नको. तो उगाच बोलले की तू जास्त भावनिक होतोय, बाकीच्यांना पण आणा, असं नको. बाकीच्यांबद्दल मी भावनिक नाही, असं आहे, मला माहिती आहे कोणाबद्दल. म्हणून उगाच अडचण नको. नाही तर बाकीचे उगाच तर थांबलेच आहेत उंबरठ्यावर. कधी राणे साहेब हो बोलतायत आणि लगेच टुणूक करून इथे येतो. पण असं काय होत नाही. केसरकर साहेबांनी त्याची चिंता करू नये. म्हणून परत एकदा सन्माननीय निलेश राणे साहेबांना आज आमदार बघितल्यानंतर मला खूप मनापासून व्हाल. मी इथे आलोच त्यासाठी. हे सगळे जे मोठ्या भावाचं जो वैभव बघतोय ना, यासाठीच राणे कुटुंब म्हणून आम्ही वर्षानुवर्ष आज थांबलेलो. आणि मला एक गोष्ट माहिती आहे, आता ग्रीप पकडली आहे ना, आता काय कोण त्यांना थांबवण्याची ताकद कोणामध्येच नाही. एवढं मी त्यांना चांगल्या पद्धतीने ओळखतो. परत एकदा निलेश साहेबांना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी मी शुभेच्छा देईनच. पण ह्या प्रवासामध्ये तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या. तुम्ही ज्या ज्या गोष्टी आतापर्यंत तुम्ही जे स्वप्न पाहिलंय ते सगळे स्वप्न नक्की पूर्ण होतील. एक तुमचा लहान भाऊ म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.